फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि त्यानंतर मात्र नवीन सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी पुढे येते। एकनाथ शिंदे जे आहेत ते आज दुपारी गोव्याहून मुंबईकडे जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून हाती येते। देवेंद्र फडणवीस सरकारचा 1 जुलैला शपथविधी होणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून हाती येते। आताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रात घडणाऱ्या प्रत्येक घडामोडीवरती कोकणशाहीचा देखील थेट कोकणातून लक्ष असणार आहे। आजच राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून येते। भाजपाची याबाबत थोड्याच वेळामध्ये सागर बंगल्यावरती बैठक होणार आहे। बैठकीनंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता ही वर्तवली जाते। या घडीची अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, एकनाथ शिंदे जे आहेत ते आज दुपारी गोव्याहून मुंबईकडे जाणार आहेत। देवेंद्र फडणवीस सरकारचा 1 जुलै रोजी शपथविधी होणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून हाती येते। एकूणच महाराष्ट्रामध्ये आताच्या घडीला राजकीय पटलावरती अत्यंत महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या तितक्याच झपाट्यानं तितक्याच वेगानं घडतानाचं चित्र आताच्या घडीला पाहायला भेटतं। एकनाथ शिंदे आज दुपारी गोव्याहून मुंबईकडे जाणार आहेत अशा पद्धतीची माहिती देखील सूत्रांकडून हाती येते। देवेंद्र फडणवीस सरकारचा 1 जुलै रोजी शपथविधी होणार आहे। आजच राज्यपालाकडे सत्ता स्थापनेचा दावा करणार असल्याची माहिती देखील हाती येते। भाजपाची थोड्याच वेळात सागर बंगल्यावरती बैठक होणार असून बैठकीनंतर सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता ही वर्तवली जाते। अत्यंत महत्त्वाची बातमी आपण आपल्या कोकणशाहीच्या स्क्रीनवरती पाहतो।